कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. महाविकास आघाडीतून सावंतवाडीची जागा राष्ट्रवादीला अर्चना घारे यांना सोडण्यासाठी मागणी होत आहे. मात्र महाविकास आघाडीत स्पर्धा दिसत आहे. त्याबद्दल खासदार सुप्रिया सुळे यांना विचारलं असता त्या काय म्हणाल्या पाहूयात. कार्यकर्त्यांच्या भावना असतात, लोक इमोशनल असतात आणि आम्ही एक संघटना म्हणून काम करतो, तर आपले जे सहकारी आहेत त्यांच्या भावना आम्ही ऐकून घ्यायला नको का? ही तो पक्ष नाही आहे, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. ते लोकांचा मान सन्मान होतो. ही लोकशाही आहे, दडपशाही नाही आहे. इथे दडपशाही, ते लोकशाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.